कणकवली विधानसभा मतदारसंघात भाजपनं पहिल्या यादीत आमदार नितेश राणे यांना उमेदवारी जाहीर केली। मात्र महाविकास आघाडीकडून सस्पेन्स कायम आहे। त्यात हा मतदारसंघ ठाकरे गटाला सुटलाय। मात्र उमेदवारीवरून तिढा कायम असलेला पाहायला मिळतोय। सतीश सावंत यांनी उमेदवारीचा दावा मागे घेतल्याचं जाहीर केलंय। मात्र अतुल रावराणे, संदेश पारकर, सुशांत नाईक या तिघांचा दावा कायम आहे। नेमकं कोणाच्या नावावर शिक्कामोर्तब केलं जाणार आहे पाहूया। जुईली आपण जर पाहिलं तर संपूर्ण महाराष्ट्रात पहिल्यांदाच भाजपने काल 99 उमेदवारांची यादी जाहीर केली। त्यामध्ये कणकवली विधानसभेत नितेश राणेंचं नाव जाहीर करण्यात आलेलं आहे। नितेश राणे यापूर्वी 2 टर्म आमदार झालेले आहेत। पहिल्यांदा राष्ट्रीय काँग्रेसकडून, त्यानंतर 2019ला भाजपाकडून त्यांना तिकीट मिळाली होती। तिथून त्यावेळी ते आमदार झालेले आहेत। आता तिसऱ्यांदा पुन्हा परत त्या आमदारकीसाठी रिंगणात आहेत। पहिल्या यादीतच त्यांचं नावाची घोषणा झालेली आहे। मात्र महायुतीकडून नावाची घोषणा म्हणजे उमेदवार जाहीर झाला असला तरी अद्याप महाविकास आघाडीकडून या जागेसाठी कुठलाही उमेदवार जाहीर झालेला नाही। जर आपण बघितलं तर महाविकास आघाडीकडून ही जागा ठाकरे सेनेला जाणार आहे आणि ठाकरे सेनेकडून तसं पाहिलं तर सद्यस्थितीला 4 जण इच्छुक आहेत। त्यामध्ये सतीश सावंत असतील, संदेश पारकर असतील, अतुल रावराणे आणि सुशांत नाईक। पण त्यामध्ये आता जर आपण पाहिलं तर आजची अपडेट पाहिली तर सतीश सावंत यांनी सकाळीच प्रेस घेऊन असं जाहीर केलंय की आपण या विधानसभा निवडणुकीतून माघार घेत आहोत, पक्षाच्या हितासाठी आपण माघार घेत आहोत असा त्यांनी निर्णय घेतला। त्यामुळे सद्यस्थितीत संदेश पारकर असतील, अतुल रावराणे असतील आणि सुशांत नाईक असतील यांची हे 3 जण आता इच्छुक राहिलेले आहेत। त्यापैकी नेमकी कोणाला उमेदवारी मिळते हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे। कारण या तिन्ही नेत्यांकडून गेली 5-6 वर्ष आपण पाहिली तर इथे जोरदार फिल्डिंग लावलेली आहे। अतुल रावराणे हे गेल्या 9 वर्षापासून सिंधुदुर्ग जिल्ह्यात आहेत। पहिल्यांदा ते 14 साली लढले होते राष्ट्रवादी काँग्रेसकडून। त्याच्यानंतर मागील निवडणुकीत त्यांनी ऐनवेळी पक्षात आलेल्या सतीश सावंतांना साथ दिली होती। आता देखील ते इच्छुक आहेत। त्याचबरोबर पाहिलं तर संदेश पारकर देखील इच्छुक आहे। संदेश पारकर जिल्हा प्रमुख आहेत। त्याचबरोबर त्यांनी गेल्या 5-6 वर्षापासून या मतदारसंघात आपला संपर्क वाढवला आहे। त्याच्यानंतर जर पाहिलं तर सुशांत नाईक देखील इच्छुक आहेत। युवा सेनेच्या माध्यमातून त्यांनी देखील 1-1.5 वर्षापासून इथे आपला जनसंपर्क वाढवलेला आहे। अशी ही ठाकरे सेनेतील इच्छुकांची नावं आहेत। मात्र ठाकरे सेनेतून अद्यापही कोणाच्याही नावावरती शिक्कामोर्तब झालेलं नाही। त्यांच्यात अजूनही एकमत झालेलं नसल्याचं दिसून येतंय। दुसरीकडे जर आपण पाहिलं तर महायुतीकडे सगळे उमेदवार म्हणजे नितेश राणे आहेत। नितेश राणे 2 टर्म इथले आमदार आहेत। मोठा जनसंपर्क त्यांचा आहे। त्याचबरोबर मोठं कार्यकर्त्यांचं जाळं देखील नितेश राणेंकडे आहे आणि अशा उमेदवारासमोर आव्हान देणं ठाकरे सेना किंवा महाविकास आघाडीला मोठं असं आव्हान असणार आहे आणि त्या दृष्टीने उमेदवार देखील असणं गरजेचं आहे। जुईली पण एक माहिती मिळते किंवा सूत्रांकडून अशी माहिती मिळते की संदेश पारकर यांचं नाव फायनल झाल्याचं दिसतंय। मात्र अद्याप तरी त्यावर शिक्कामोर्तब झालेलं नाहीये। जर संदेश पारकर यांचं नाव फायनल झालं तर आमदार नितेश राणेंना ते कशा पद्धतीनं आव्हान देऊ शकतात? जुईली तू म्हटल्याप्रमाणे अद्याप संदेश पारकर यांचं नाव निश्चित झालेलं नाही। मात्र या याच्यात कणकवली विधानसभेत तशी चर्चा आहे की संदेश पारकर यांना उमेदवारी मिळण्याची शक्यता आहे। मात्र अद्यापर्यंत हे नाव फायनल झालेलं नाही। मात्र जर संदेश पारकर यांचं जर नाव फायनल झालं तर आपण बघितलं तर संदेश पारकर यांना देखील मानणारा मोठा वर्ग आहे। कणकवलीत संदेश पारकर यांनी नगराध्यक्षपद भूषवले। त्याचबरोबर कोकण सिंचन महामंडळाचे ते उपाध्यक्ष देखील होते आणि एक डॅशिंग नेता म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं। आणि तसं बघितले तर या मतदारसंघात आपण जर जातीचं आणि राजकारण जर पाहिलं तर संदेश पारकर हे वैश्यवाणी समाजातून येतात आणि वैश्यवाणी समाजाचं देखील मोठं प्राबल्य या कणकवली विधानसभेत आहेत आणि जातीच्या समीकरणाचं गणित बघून संदेश पारकर यांच्या नावाची देखील चर्चा होऊ शकते।
श्रीधरजी, आपण पाहतोय की कणकवली मतदारसंघासाठी विशेषतः महाविकास आघाडीकडून ठाकरेंच्याच सेनेकडून वेगवेगळे उमेदवार हे तयारीत होते किंवा अनेक जण इच्छुक होते. इच्छुकांची संख्या इथं फार मोठी आहे. तर यामध्ये एक विशेष नाव चर्चेत आहे, ते म्हणजे अतुल रावराणे यांचं. जर ते या मतदारसंघामध्ये ऍक्टिव्ह असतील किंवा त्यांनाही उमेदवारी दिली गेली तर या सगळ्याचा परिणाम काय आपल्याला निवडणुकीत उमटताना दिसू शकतो? जर आपण पाहिलं तर गेली 9 वर्ष अतुल रावराणे हे या मतदारसंघात काम करतात. सुरुवातीला राजकारणाची सुरुवात त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून केली, म्हणजे सध्याचे शरद पवार यांच्या पक्षाकडून त्यांनी सुरुवात केली होती. त्या माध्यमातून त्यांनी विविध उपक्रम राबवले होते या मतदारसंघात. वैभववाडी असेल, देवगड असेल, त्या कणकवली या तिन्ही तालुक्यात विविध उपक्रम राबवले. त्याच्यानंतर त्यांची जी बळीराजा सन्मान योजना होती, जी शेतकऱ्यांसाठी होती. कोरोना काळात ज्यावेळी सर्व उद्योगधंदे ठप्प पडले होते त्यावेळी अतुल रावराणेंनी ही योजना राबवलेली होती की जे ह्या तिन्ही तालुक्यातल्या शेतकऱ्यांना मोफत काजू कलम रोपे ही दिली होती. त्याचबरोबर खतं देखील वाटप केली होती. आणि कणकवली आणि वैभववाडी तालुक्यात त्यांना मानणारा मोठा वर्ग आहे. खास करून आपण जर पाहिलं तर देवगड मध्ये जर त्यांचा मोठा वर्ग आहे. आणि गेले 9 वर्ष ते सातत्याने या मतदारसंघात आहेत. विविध सामाजिक उपक्रम असतील, पक्षाची विविध उपक्रम असतील, त्याच्या माध्यमातून ते या ठिकाणी काम करत आहेत. आणि त्यांना जर या विधानसभेसाठी तिकीट मिळाली तर एक मोठं आव्हान देखील असू शकतं नितेश राणेंसोबत. कारण आपण पाहिलं तर थेट नितेश राणेंना किंवा राणेंना अंगावर त्यांनी वेळोवेळी घेतलेला आहे. थेट राणेंच्या कुटुंबावर त्यांनी टीका केलेली आहे. त्यामुळे एक म्हणजे शिवसैनिकांमध्ये ती एक नवचैतन्य निर्माण होणारी जी ऊर्जा असते ती यामुळे निर्माण होऊ शकते. कारण जर आपण पाहिलं तर की अतुल रावराणेंनी थेट आतापर्यंत जर आपण भाषणं पाहिली किंवा त्यांच्या पत्रकार परिषद पाहिला तर राणेंवरती थेट बोलणार जर कोण असेल तर ठाकरे सेनेकडून त्यांचं नाव समोर येतं. आणि अशा नेतृत्वाला जर तिकीट दिली गेली तर एक शिवसैनिकांना देखील वाटलं की जे ठाकरे कुटुंबांवर बोलतात अशा ठाकरे कुटुंबांच्या विरोधात जे बोलणार आहे त्यांना अंगावर घेणारे नेतृत्व आहे. त्यामुळे त्यांना जर तिकीट भेटली किंवा त्यांना जर उमेदवारी मिळाली तर एक वेगळं वातावरण त्या निमित्ताने यातील मतदारसंघात निर्माण होईल. हो, आता आपण थोडंसं नितेश राणे किंवा महायुतीच्या या उमेदवारांबद्दल आपण बोलूया. ज्या पद्धतीनं पहिल्या यादीतच आमदार नितेश राणे यांचं नाव घोषित झालं, त्यांना उमेदवारी जाहीर झाली आणि अगोदरपासनं म्हणजे गेल्या काही वर्षांपासून ते यासाठी तयारीच करत होते. म्हणजे मागच्या काही दिवसांमध्ये नितेश राणेंचा जो हिंदुत्वाचा आक्रमक चेहरा बनलाय, केवळ सिंधुदुर्ग पुरतच त्यांचं नेतृत्व मर्यादित न राहता आता ते राज्यभर त्यांच्या नावाची चर्चा सुरू आहे या माध्यमातनं. मात्र एकंदरीत कणकवलीबद्दल जर आपण विचार केला तर या सगळ्याचा कसा परिणाम इथं होऊ शकतो आणि महायुतीला आमदार नितेश राणे यांचा चेहरा कशा पद्धतीनं फायदेशीर ठरू शकतो? नक्कीच तू म्हटल्याप्रमाणे की आपण गेले काही महिने जर पाहिलं तर हिंदुत्वाच्या विषयावरती नितेश राणे यांनी आक्रमक भूमिका मांडली होती. प्रत्येक विषयावरती ज्या वेळी हिंदुत्वाचा विषय आला त्यावेळी त्यांनी आपलं परखड मत मांडलं असेल. मग विविध सभांमधून त्यांनी देखील थेट मुस्लिम समाजालाच अंगावरती घेतलेलं होतं. मात्र असं असलं तरी नितेश राणेंचे जे कार्यकर्ते ते जर आपण पाहिले तर मुस्लिम समाजातील देखील मोठे कार्यकर्ते देखील नितेश राणेंसोबत आहेत. आपण जर वैभववाडीचा जर विचार केला तर वैभववाडीत नासिर काझी असतील, हुसेन लांजेकर असतील यासारखी मंडळी आहेत. त्याचबरोबर तुमच्या कणकवली, देवगड देखील मध्ये या भागात देखील मोठा या अल्पसंख्याक समाजातले त्यांचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते आहेत. आणि त्या समाजासाठी देखील बरीचशी कामं आहेत ती नितेश राणेंच्या माध्यमातून झालेली आहेत. त्यामुळे तसेच आपण पाहिलं तर नितेश राणेंनी बऱ्याच वेळा असंही देखील सांगितलं की जे मुस्लिम जे राष्ट्रभक्त मुस्लिम आहेत त्यांच्या विरोधात माझी कुठलीही भूमिका नाही. जे या दुष्कृत्य करणारे जे आहेत त्यांच्या विरोधात आपली ही भूमिका आहे आणि ती ठाम भूमिका असणार. आणि हिंदूंच्या संरक्षणासाठी किंवा हिंदूंच्या हितासाठी ही माझी भूमिका आहे. आणि ही भूमिका त्यांनी वेळोवेळी आपल्या भाषणातून असेल परखडपणे मांडलेली. आणि त्यामुळे जो आपण म्हणतो की त्याचा मुस्लिम मतांचा कुठेतरी त्यांना फटका बसेल का ही जी काही भीती आहे ती फारशी भीती या मतदारसंघात
तेवढीशी जाणवणार नाही, कारण आपण पाहिलं तर विविध जे अल्पसंख्याकांचे विषय असतील किंवा त्या भागातल्या ज्या काही विकास कामं असतील ती नितेश राणेंच्या माध्यमातून झालेली आहेत, हे देखील आहे. त्यामुळे त्याचा तेवढासा काही परिणाम होईल असं वाटत नाही. पण एक विरोधकांचे असं म्हणणं आहे की जो मुस्लिम वोटर आहे तो नितेश राणे किंवा भाजपाकडून थोडा दुरावला आहे आणि त्याचा जो फायदा आहे तो महाविकास आघाडीला किंवा जो ठाकरे सेनेचा उमेदवार असेल त्याला मिळू शकेल. मात्र तसं जर पाहिलं तर जो हिंदूंचं देखील वोट आहे ते देखील आहे ते नितेश राणेंना देखील वाढू शकतं. कारण आजपर्यंत जर आपण पाहिली तर नितेश राणेंनी हिंदूंच्या बाबतीत एक जी भूमिका घेतली आहे ती एक ठोस भूमिका घेतली आणि हिंदूंचा गब्बर असं एक त्यांना जी उपमा दिलेली आहे. त्यामुळे जो हिंदू कुठे आहे म्हणजे जो विस्कळीत झालेला होता तो कुठेतरी एकवटला तर आणि मताधिक्य देखील वाढण्याची शक्यता आहे. हा. आता आपण थोडंसं राजकीय समीकरणांबद्दल बोलूया. 2019ची समीकरणं ही पूर्णपणे वेगळी होती. अगदी नितेश राणेंची एंट्री होते भाजपमध्ये आणि तिथे पहिल्यांदा जसं होतं की ठाकरे सेनेकडून उमेदवार दिला गेला होता. म्हणजे तिथं भाजप आणि शिवसेनेची युती होती आणि अशा वेळेतच तिथं युती धर्म मोडलेला होता. केवळ आणि केवळ ठाकरेंचा आणि राणेंचा वाद याला हे कारणीभूत ठरलं होतं. आता मात्र शिवसेनेची दुफळी झालेली आहे. महाविकास आघाडी म्हणून इथं लढलं जाणार आहे. दुसरीकडे शिंदेची शिवसेना ह्यांचं बळ हे संपूर्णपणे आता नितेश राणेंना मिळणार आहे. तर या सगळ्याचा काय परिणाम या आगामी निवडणुकांमध्ये आपल्याला दिसून येईल? 2024 मध्ये राजकीय समीकरणं बदललेली कशा पद्धतीनं त्यावर फटका बसू शकतो किंवा या सगळ्याचा फायदा होऊ शकतो? नक्कीच याचा काही प्रमाणात फायदा देखील होऊ शकतो. पण आपण म्हटलं तर शिंदे सेनेची कणकवली विधानसभेत तेवढी ताकद नाही. आपण पाहिलं तर मागील निवडणुकीत आपण बघितलं की लोकसभेमध्ये नितेश राणे यांनी स्वतः नियोजन केलं होतं आणि त्या नियोजनाच्या जोरावरती जवळजवळ 42,000चं मताधिक्य हे कणकवली विधानसभेतून नारायण राणेंना मिळालं होतं. त्याच पद्धतीने नितेश राणेंचं नियोजन हे प्रत्येक निवडणुकीत असतं. आणि आपण जर विचार केला तर ठाकरे सेना ही 2019 साली देखील युती असताना भाजप शिवसेना युती असताना देखील वेगळी लढली होती. त्यावेळी 56,000 मतं ही सेनेचे तत्कालीन उमेदवार सतीश सावंत यांनी घेतली होती आणि आपले नितेश राणे यांना 84,000 मतं मिळाली. म्हणजे जवळजवळ 28,000च्या मतांनी नितेश राणे निवडून आले होते. त्यापूर्वी ज्यावेळी नितेश राणे काँग्रेसकडून होते त्यावेळी जवळजवळ 22,000चं मताधिक्य हे त्यांनी घेतलेलं होतं. त्याच्यानंतर त्यांच्या मताधिक्यात पुढील 5 वर्षांनी मताधिक्यात वाढ झाली होती. म्हणजे आपण पाहिलं तर दरवर्षी जी मताधिक्याची जी आकडेवारी आहे नितेश राणेंची ती नितेश राणेंची वाढत आहे. त्याची कारणं जी आहेत ती म्हणजे राजकीय समीकरण काही बदलो नितेश राणेंचं निवडणूक लढण्याचा जो फंडा आहे तो वेगळाच आहे. ते निवडणूक हे अगदी बारकाईने लढतात. त्याचं नियोजन अगदी काटेकोरपणे केलेलं जातं. त्यांचे प्रमुख कार्यकर्ते असतील पदाधिकारी असतील यांचं बारीक प्रत्येक मतदारावरती लक्ष असतं आणि त्याच्या नियोजनामुळे या सर्वच्या नियोजनामुळे सर्व जी निवडणूक आतापर्यंत जेवढ्या निवडणुका झाल्यात त्यात नितेश राणे असेल किंवा भाजपा असेल खास करून नितेश राणे हे प्रत्येक निवडणुकीत विजयी झालेले आहेत. बरोबर. तुम्ही जसं आता म्हटलात की त्यांचं काटेकोर नियोजन हे फार महत्वाचं असतं आणि त्याच्या जोरावर त्यांनी अनेक विजय सुद्धा खेचून आणले होते. अगदी आपण त्याचं उदाहरण म्हणजे जिल्हा बँकेचं म्हणू शकतो. त्यामध्ये ते स्वतः उपस्थित नव्हते निवडणुकात, ते पूर्णपणे अंडरग्राऊंड होते, पण त्या अगोदर त्यांनी हे सगळं नियोजन केलं होतं. त्याचाच परिणाम आपल्याला जिल्हा बँकेमध्ये सुद्धा दिसून आला. पण यावेळी कणकवली विधानसभा मतदारसंघामध्ये कुठला फॅक्टर चालणार आहे? कुठल्या मुद्द्यांवर प्रचाराचा केंद्रबिंदू ठरवला जाणार आहे किंवा ठरणार आहे? आपण जर पाहिलं तर कणकवली विधानसभेत जर जो आपल्या महाराष्ट्रातला महागाईचा विषय आहे किंवा आपले इथला बेरोजगारीचा विषय असेल ह्या विषयावरती ही निवडणूक चालणार आहे. त्याचबरोबर दुसरा विषय म्हणजे कळीचा मुद्दा असणार आहे तो की नितेश राणेंनी मुस्लिम समाजाविरोधात केलेली जी वक्तव्य आहेत ती वक्तव्याचा विषय देखील या निवडणुकीत गाजण्याची शक्यता आहे. आणि त्याचबरोबर आपण पाहिलं तर ठाकरे शिवसेना आणि ठाकरे आणि राणे यांचं जे वेळा भोपळ्याचं नातं आहे त्यामुळे जो शिवसैनिक आणि राणे
यांच्यातला जो वाद पारंपरिक जो वाद आहे तो पारंपरिक वाद देखील या ठिकाणी रंगण्याची शक्यता अधिक आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.